भरपूर अशी लेअरवाली आपली अळूवडी तयार झाली आहे बघा. 1 2 अशी खुसखुशीत अशी छान अशी अळूवडी मस्त आपली तयार झालेली आहे. नमस्कार, मी सरोज. परम किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज घेऊन दिलंय मी एकदम साधी सोपी आणि जुनी रेसिपी. ती म्हणजे पारंपरिक अळूवडीची वडी कशी बनवायची. एकदम खुसखुशीत आणि जे रोल बनवतो ना आपण अळूवडीचे ते मोडाचे सुद्धा नाही. कारण अळूवडी बनवताना सर्रास रोल मोडतात आणि अळूवडी तेवढी क्रिस्पी म्हणजे खुसखुशीत होणार नाही. त्यासाठी काही टिप्स अँड ट्रिक्स मी तुमच्या बरोबर आज शेअर करत आहे. आता ही बघा, मी अळूची पानं अशी घेतलंय, यांका धुतलंय आणि आता ही मागची बाजू घेऊ आणि हे अळूचे देठ आहात ना ते असे कैची कापू आहे आणि हे मोठे देठ सुद्धा आता आपण कैचीन असे अळूचे देठ सुरियन कापू आहे. आणि नंतर आता हे जे मोठे देठ आहात ना ते सुद्धा असे सुरियन हलक्या हाती कापू आहे. जेवढे मोठे आहात म्हणजे नाहीतर काय होतात माहितीये, अळूच्या वडी जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा ते मध्ये येतात आणि पाना फाटतात. तसं ह्या पान अगोदरच फाटलेला पण काय काळजी नाही, ह्या पान सुद्धा आपण वापरतलो. आणि हे मोठे मोठे देठ मी कापून घेते. बाकी हे जे पातळ शिरा असत ना ते रवाने, त्यांचा काही फरक नाही पडणार. असे शिरा आपण काढून घेऊया. आता ही सगळी अळूच्या पानांचे देठ मी काढून घेतले. आता ह्या लाटण्याची कमाल, लाटणं असा घेऊया आणि असं भोवडूया. म्हणजे काय होतात, हे जे शिरा असत ना ते बारीक होऊन जातात. असं सगळ्या पानांचा करून घेऊया. म्हणजे अळूची पानं आपण जेव्हा रोल करतो ना तेव्हा देठ मध्ये येऊन पानं फाटणत नाही. आता ही बघा, अशी ही पानं फाटलेली येतात ना, पण काय नाही, ही पानं आपण मध्ये घालूया. म्हणजे काय होतं ना, अळूचे जेव्हा रोल करतो ना तेव्हा ही पानं त्या फाटलेल्या पानांबरोबर म्हणजे ह्या चांगल्या पानांबरोबर उपयोगात घेतली. ही फाटलेली पानं आपण टाकून नाही देऊचू, अळूच्या रोलमध्ये वापरतलो. आणि मी हे बघा ह्याच्यावर लाटण्यावर असं फिरवून लाटणं फिरवून ह्याचे देठ असे मस्त बारीक करून घेतले. त्याच्यामुळे काय होतं ना, आता हे देठ मध्ये येऊन ती पानं फाटायची नाही जेव्हा आपण ह्याचे रोल बनवतलो. चला, मोठे 2 वाटी आहे ना हे बेसन घेतलंय. 2 चमचे तांदळाचं पीठ, ह्यो असा आपलो कोकमचो गुळ आणि त्याच्यात मी थोडासा गुळ घातलाय आतमध्ये भिजत. आता वितळला हे बघा. ह्याचा पाणी तयार करून घेतलंय. त्याच्यानंतर चवीचो राजा मीठ, त्याच्यानंतर थोडा जिरा, ओवा आणि आलं लसूणची पेस्ट आणि आपले मसाले आता आपण ह्याच्यात घालून घेऊया. सगळ्यात पहिलं मी वायच गरम मसालो घालते. त्याच्यानंतर आपलं मालवणी मसालो, कारण अळूच्या पानांका स्वतःची चव नसता. नंतर आपला हे आलं लसूणची पेस्ट, त्याच्यानंतर आपला जिरा, त्याच्यानंतर हे जे 2 चमचे तांदळाचं पीठ आहे ना ते सुद्धा घालते. आणि त्याच्यानंतर आपला ह्या मीठ घालते. आता घालूया ओव घालूच्या अगोदर असं हातात घेऊया आणि त्याका असं चुरगळून घेऊया आणि मग ओव घालूया. कारण ओव ना घातल्याने हे बेसन आहे ना ता बादाचा नाही. त्याच्यानंतर आता ह्या आपला जो गूळ आणि आगळाचा पाणी आहे ना ता जर वरून पाणी लागलं तर आपण वरून पाणी घेऊया आणि त्याच्यात ह्या पीठ आता कालवून घेऊया हातात, म्हणजे मिक्स करून घेऊया. हे बघा, असा जास्त पातळ पण नाही आणि जास्त असा घट्ट पण नाही, दाखवायचंय तुमका. ह्याच्यात आता आपण लागत तसा पाणी घालून मिक्स करून घेऊया. जास्त असं घट्ट पण नाही आणि जास्त पातळ नाही. जास्त पातळ झाला ना तर पानांका लागायचा नाही व्यवस्थित आणि नुसती पाना लागतली. ह्या जो बेसनचा पीठ हा ना त्या पानांका चिकटाचा नाही म्हणून दाखवते. चला, पाण्याचा अंदाज जो आपलो असता, किती पाणी लागता, 1 वाटी लागता, 2 वाटी लागता, एवढा असा पातळ. आता ह्या अळूचा जो बेसनचा बॅटर आहे ना तो तयार झालेला असा. पण तुमका एक गोष्ट सांगते, अळूक ना स्वतःची चव नसता. खरी अळूवडीची जी चव असता ना ती या बेसनाच्या बॅटरची असता. म्हणून आपल्याला काय करूचं लागतं माहितीये, या बॅटर तयार झाला ना की वाईज असा चाकून बघूया की ह्याच्यामध्ये टाकलेले मसाले, गूळ, कोकम, आगळ, मीठ व्यवस्थित लागला की नाही. कमी जास्त असतात तर ह्याच्यात आपण टाकू शकतो आणि ह्याची चव वाढवू शकतो. कारण खरी अळूवडीची चव जी असते ती या बेसनाच्या बॅटरचीच असता. अजून एक गोष्ट राहिली, तोपर्यंत मी माझे हे उष्टे हात धुवून येत आहे आणि तुमका दाखवते पुढची गोष्ट काय राहिली, म्हणजे अळूवडी आपली कुसकुशीत होतली. आता ही सर मी एक तडको तयार करते. त्याच्यासाठी मी पेटवून घेते गॅस. गरम झाली की त्याच्यामध्ये मी घालून घेतोय 1 पूर्ण पळी
तेल, आणि तेल वाईज गरम झाला काय त्याच्यात आपण घालून घेऊया तडक्यासाठी लागणारा हिंग. हिंगांना आपला अळूवडीमधला जो बेसन आहे ना, तर बांधणार नाही. तेलाचं तडको काय अळूवडी एकदम खुसखुशीत होते. जास्त तेल गरम नाही करूचा वाईज. आता ह्या तेल गरम झाला. आता ह्या तेल आपण घालून घेऊया अळूवडीच्या बॅटरवर. आणि आता ह्या तेल आपण करून घेऊया मिक्स. आता हे बघा, एक ह्या मोठा पान मी खाली घातले, त्याच्यावर आपण ह्या बॅटर आणा तर थापून घेऊया असा व्यवस्थित वरसून खालपर्यंत. असा एक बाजू मग दुसरी बाजू जसा तुमका जमता तसा हे बघा असा लावून घेऊया. चारी बाजू व्यवस्थित लावूया, सगळ्या बाजूने व्यवस्थित असा. आता ह्या पान आपण असा टोप ठेवला ना, तर ह्या पान आपण दुसरा जर ठेवतो तर उलटा ठेवूया. म्हणजे त्याचा ह्या तोंड हिसर आणि ही बाजू हिसर असा. आणि त्याच्यावर परत आपला ह्या बॅटर असा थापून घेऊया व्यवस्थित, जाडसर असा, पातळ नाही. नाहीतर अळूवडीचा बॅटर खै लागतला आणि खै नाही, म्हणून व्यवस्थित असा थापून घेऊया. अशी आपण सगळ्या पानांका लावून घेऊया बेसन. आता मी परत एक पान घेते, त्याका आता असा उलटा ठेवते. एक बाजू ह्या बाजू, एक बाजू ह्या बाजू, आणि ही सुद्धा लावून घेते. अजून एक पान घेऊया आणि त्या सुद्धा आपण असं ठेवूया, नाही असं उलटा ठेवूया आणि त्याका सुद्धा लावून घेऊया. अशी मी या 4-5 पाना वापरले अळूवडीसाठी. म्हणजे याचे भरपूर असे लेयर्स येतले. आता हे झाला काम आपला. काय अजून एक काम करूया. आपला सगळ्याकडे लावून झालेला हा बेसन. आता वरून आपण घालूया आपले तीळ. तिळामुळे अळूवडीची चव सुद्धा वाढता आणि एक मस्त असं काय म्हणतात त्या का सुशोभीकरण होता. आता पाना कशी दुमडू होईल बघा. ही जी वरची बाजू आहे ना, त्याचे दोन्ही कोणे असे घेऊया समोर असे, आणि ह्यांका असा बंद करून घेऊया. आणि ही पण खालची बाजू आहे, त्यांचे पण कोणे असे घेऊन मधोमध बंद करू हे. आणि ह्याच्यावर ह्याचा बेसन हा ना तासुद्धा लावून घेऊया. नाही तर काय होताला, ह्या पानांका बेसन नाही लावलं तर ही पानं अशीच लागतली, चवीक बरी नाही लागायची. बघा वर असं बेसन थापून घेऊया. आपल्याकडे म्हणा वाईट जास्त बेसन बनवूया बघा असा. आता ह्यांका लावून घेतला की ही बाजू परत अशी दुमडू होई आणि ही सुद्धा बाजू अशी दुमडू होई. आणि ह्या दुमडलेल्या बाजूंका सुद्धा आपण बेसन असा थापून घेऊया, म्हणजे लावून घेऊया. ही बेसनाची वडी आता तुम्ही गौरी गणपती किंवा पुढे येणाऱ्या कुठल्याही सणांका उपासाक किंवा घरी जशी करून खाऊची असतात ना, तर मस्त लागतात साईड डिश तोंडाची. आता काय करूया, असे हे रोल हलक्या हातान बंद करू नये हे बघा असे. आणि सर हे रोल असे बंद करून घेऊया, म्हणजे हे रोल सुटाचे नाही. हे बघा आपलं रोल अळूवडीचं तयार. आता मी अळूवडी वाफवण्यासाठी ह्या मोदक पात्राचा भांडा घेतलाय, त्यात पेटवून घेते आणि ठेवते वरती झाकण, म्हणजे ह्या पाणी तापताना. तसं मी ही अळूवडीचा वाफवण्यासाठी ही जाळी असताना त्याला तेल लावून घेते आणि त्याच्यावर ठेवते अळूवडी. वाईस तेल लावते असा, म्हणजे काय ही अळूवडी खाली चिटकाची नाही. आणि मग हे पाणी गरम झाला की ठेवतले मी वाफव 15 मिनिटं. आता आपण ही अळूवडीची वडी आहे ना, ती वाफव ठेवूया. पाणी इसर गरम झालेलं आहे हे बघा, हे बघा. आणि त्याच्यावर ठेवूया झाकण. 15 मिनिटं आता ही अळूवडी आपण वाफव ठेवून देऊया. आता आपली 15 मिनिटं झालेली आहेत, बघूया. हां, आपली अळूवडी वाफवून तयार झाली आहे. गॅस करूया बंद आणि करून घेऊया हिला थंड. आता आपली अळूवडी पूर्ण थंड झाली आहे. पूर्णपणे थंड झाली कीच हिचे आपण असे
तुकडे कापून घेऊया, जेवढे पातळ हवे तेवढे. आता आपण ह्याचे थोडेसे जाडसर आणि थोडेसे पातळ तुकडे असे कापून घेऊया. आता पेटवून घेते आणि त्याच्यावर आपल्या अळूवड्या सगळ्या शॅलो फ्राय करून घेऊया. तेल घालूया. आता एक एक करून आपण हे सगळे अळूवडे तेलात घालून घेऊया. ही शेवटची अळूवडी होती, मला हे असं दिसते. आता आपण ही अळूवडी शॅलो फ्राय करतो. एका बाजून झाली की दुसऱ्या बाजून हलक्या हाताने परतून घेऊया. हे बघा, आपले अळूवडी मस्त फ्राय झाले. आता आपण हे काढून घेऊ. एक एक करून आपण आता ही अळूवडी डिश मधून सगळे मी काढून घेते. मस्त आपली अळूवडी खुसखुशीत तयार झालेली आहे. आता ही बघा, एक अळूवडी मी तुम्हाला दाखवते. हे बघा, भरपूर अशी लेअरवाली आपली अळूवडी तयार झाली आहे बघा. 1 2 अशी खुसखुशीत अशी छान अशी अळूवडी मस्त आपली तयार झालेली आहे. या गौरी गणपती किंवा येणाऱ्या सणांका तुम्ही ही अळूवडी खुसखुशीत अशी नक्की ट्राय करून बघा आणि खाली कमेंटमध्ये सांगा कशी झाली. आणि परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब करून विसरू नका. आणि मी जाता जाता थोडासा बाईक चपकून घेत आहे. वाह, एक नंबर. ही अळूवडी तुम्ही नक्की, सगळ्यांची फेवरेट अळूवडी तुम्ही नक्की बनवून बघा आणि कमेंट मध्ये सांगा. भार्गव सांगता दे, मग आता भार्गवला पण देते. अशी खुशखुशीत आपली अळूवडी तयार हा खाण्यासाठी साईड डिश म्हणा. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून सांगा आणि कशी झाली ही सुद्धा सांगा. आणि लाईक शेअर सबस्क्राईब परब किचन करू विसरू नका. बाय बाय.